कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाच्या वीक्षकांक नमस्कार. खबरो सांगता विष्णू कोळगेकर. रैताल्या विविध मागण्यांचेर मुंडगोडात रस्ता रोको आंदोलन, तहसीलदाराल्या मध्यस्थीन तात्पुरता आंदोलन फाटी. कारवार जिल्ह्याच्या मुंडगोड तालुक्याच्या माळगी हिंगा रैतान आपल्या विविध मागण्यांचेर आणि सुपारी पीक विमा जमा केला ना म्हण सरकारा विरुद्ध कर्नाटक राज्य रैत संघा वतीन आणि हसिरू सेने म्हणल्यार ग्रीन सेनेच्या राज्य कार्यदर्शी राघवेंद्र नाईक किरवत्ती हेमगे नेतृत्वात राष्ट्रीय महामार्ग आडवून मोठे आंदोलन केले. सकाळी 11 घंट्यांच्या दनपारा पर्यंत राष्ट्रीय हमरस्तो बंद करून दवन या आंदोलनाक उग्र स्वरूप येईल पळोवन परिस्थितीचे गांभीर्य ओळखून संबंधित तहसीलदार घटनास्थळार येवन तेमगेल्या तात्कालिक भरवशाचेर हे आंदोलन तुर्त फाटी गेला. या वेळार संघटनेचे जिल्हाध्यक्ष सतीश नाईक, मुंडगोड तालुका उपाध्यक्ष शुक्रण्णा गानिक, शिवप्पा जक्कनवर, शिवण्णा माळगी आणि इतर प्रमुख हजर आशिल्ले. कृषी खात्याचे उपनिर्देशक बीपी सतीश, विमा कंपनीचे अधिकारी तसेच विविध खात्याचे अधिकारी या वेळार उपस्थित आशिल्ले. ಬೇಗ ಬಂದ್ರೆ ನಮ್ಮದು ಬೇಗ ಬಂದಿದೆ ಅಂತ ಹೇಳಿ ತಾಲೂಕಿನ ಒಬ್ಬ ಪ್ರಥಮ ಅಧಿಕಾರಿ ಹಾಕೊಂಡು ಇವರಿಗೆ ರೈತರು ಪ್ರತಿಭಟನೆ ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದಾರೆ ಅಂತ ಆದ್ರೆ ಇಲ್ಲಿ ಸಾರ್ವಜನಿಕ ಸೇವೆಯಲ್ಲಿ ನೀವು ಇರಬೇಕು ಅಂತ ಆದ್ರೆ ಮೊದಲು ರೈತರ ಸಮಸ್ಯೆ ಬಗೆಹರಿಸಲು ಸ್ಥಳಕ್ಕೆ ಬರಬೇಕಾಗಿತ್ತು. ನೀವು ಮಂಡತ ತೋರಿ ಪೊಲೀಸರವರು ಇಲ್ರಿ ಭಾರಿ ಪ್ರತಿಭಟನೆ ಇರ್ತಾ ಇದೆ, ರೈತರು ಬಿಡ್ತಾ ಇಲ್ಲ ಅಂದ್ಮೇಲೆ ಈಗ ಹೊಡ್ತೀನಿ ಅಂದ್ರೆ ನಿಮ್ದು ಯಾವ. संगीत प्रतिष्ठान सदाशिवगड तर्फेन स्वर्गीय पंडित जाकीर हुसेन हेमका श्रद्धांजली कार्यक्रम आयतवार 19 जानेवारी 2025. जागतिक लोकप्रिय प्रसिद्ध तबला वादक पद्मभूषण पद्मविदुषी पंडित उस्ताद हुसेन हेमी 15 डिसेंबर 2024 या संसाराक अंतरले. त्या निमित्तान कारवारच्या सदाशिवगडच्या स्वर्गीय पंडित बाबूराव बानावळी आणि स्वर्गीय पंडित विश्वनाथ गडकर संगीत प्रतिष्ठानच्या नोंदणीकृत संस्थेच्या शिष्यवर्गान आयतवार 19 जानेवारी 2025 दिसा सदाशिवगडच्या श्री महामाया शांतादुर्गा देवस्थानाच्या सभागृहात श्रद्धांजली कार्यक्रम आयोजित केला. या वेळार चंद्रकांत गडकर आणि तेमगेल्या स्वरगंधर्व संगीत विद्यालय कोडीबाग या विद्यालयाच्या विद्यार्थ्यातर्फे खास तबला वादनाचो कार्यक्रम दवरला. या श्रद्धांजली कार्यक्रमात संगीत प्रेमीन हजर राहून उस्ताद जाकीर हुसेन हेमका श्रद्धांजली दिवचे असे संगीत प्रतिष्ठानचे अध्यक्ष श्री प्रसाद मडगईकर हेमी प्रसार माध्यमामार्फत सार्वजनिकाक कळयला. नमस्कार, हांव प्रसाद मडकईकर सदाशिवगडच्या पंडित बाबूराव बानावळी आणि पंडित विश्वनाथ गडकर शिष्यवर्ग संगीत प्रतिष्ठान सदाशिवगड हाचे तर्फेन उलयता. उस्ताद जाकीर हुसेन काही दिवसांपूर्वी 15 डिसेंबराक आमचे भितर ना जाले. ह्याची बद्दल आमकां खूब दुःख जालेच. उस्ताद जाकीर हुसेन हे तबला वादक, पद्मविभूषण, पद्मश्री, पद्मभूषण असे अवॉर्ड मेळिल्ले. तशें म्हण संगीत प्रतिष्ठान हे त्याचे बद्दल श्रद्धांजली दिवची म्हण हो कार्यक्रम आमी आयोजीत केल्ले आसात. हेणे तबला इतले प्रचार केलो की सगळी वर्ल्डा भितर तबली म्हणली कितें म्हण हे ताणें फेमस करून उडयलें. प्रत्येक घरोघर लहान मुला लहान चोरडा हे मी तबल्या डब्यार वाजो किंवा टेबलार वाजो आपूण जाकीर हुसेन अशें तेंगेल तेमी पळयना जाल तरी की तेंगेल तोंडांतल्यान तो उच्चार येता. असले आमचे भितर ते उस्ताद गेले म्हण आमकां खूब वायट वाटलें. म्हण तेजे बद्दल श्रद्धांजली आमी आयोजीत केल्ली आसात. श्री महामाया शांतादुर्गा ह्या देवस्थानाच्या सभा मंडपात हो कार्यक्रम जातीर आसा. हेची तारीख आसा 19 जानेवारी 2025 आणि वेळ आसा सांजे 4 वाजता. हे असले व्हडली कलाकाराक तुमी सगळे जाणां श्रद्धांजली सहभाग दिवचो आणि सगळी तेजे भितर तांची एक श्रद्धांजली ते ट्रिब्यूट टू जाकीर हुसेन म्हण सगळे विद्यार्थी तबल वाजयती आसात, थोडे तेंचे पेशकार करती आसात. तेमी आमचे भितर ना जाल तरी की तबल्यातल्यान तेंगेले नांवाचो नाद आयकुच्याक तुमी सगळे जाणां जमचे अशी म्हागेली विनंती आसा. धन्यवाद.
नरसिंह मार्केट कारवार तुमका गरज आशिल्ल्या देव कार्याक आणि मंगल कार्याक लग्न मुंज पूजा अर्चा होम हवन गृहप्रवेश अशा शुभ कार्याक लागची केळी पाना केळी होमाकाडी तुळशी तांब्या पितलेची देवकृत्याची आयदना शंख रुद्राक्ष पूजेचे कपडे आंब्या पाना तोरण बाशिंग गाईचे शुद्ध दूध गोमूत्र कडधान्य असे सगळे तरेची सामुग्री मेळचे एकमेव दुकान म्हणल्यार नरसिंह मार्केट कारवार 87 वर्षाच्या ग्राहकाला विश्वासाचे ठिकाण नरसिंह मार्केट कारवार तुमगेर गरजेप्रमाणे वस्तू कारवारच्या खिंच्या भागात घराकडे पावोवची व्यवस्था आशिल्ले आमगेले नरसिंह मार्केट कारवार एक वेळ अवश्य भेट द्या आणि खात्री करून घ्या नरसिंह मार्केट रायकर मेनर कायकिनी रोड कारवार कारवार जिल्ह्याच्या दांडेली हळ्या रस्त्यावर दिवसात रानटी जनावरां आणि हत्तीचे कळप कारवार जिल्ह्याच्या दांडेली हळ्याळ्या रस्त्यावर भर दिवसात हत्तीचं कळप रस्तो पार करताना दिसून येता काळी व्याघ्र संरक्षित प्रदेशात येवचे जोयडा दांडेली आणि हळ्याळ तालुक्याच्या जंगली भागात वाघ हत्ती बरोबर इतर रानटी जनावरांचो वावर हो सुरूच असा 80 ते जोयडा ते दांडेली गणेशगुडी कुळगी भगवती मार्गाचेर सदांच हत्तीले दर्शन जाता दांडेली हळ्या रस्त्याचेर करका हिंगा वाहनाची यो वच सुरू असतानाच अचानक नर आणि मादी हत्ती आपले पिलासकट रस्तो बंदाळताना दृष्टी पडले रस्त्या दोन्ही बाजून वाहन असून वाहनावयले लोक पळोवन व्हिडिओ बनवून ते व्हायरल करताले खानापूर तालुक्यात 9 महिने शेतकऱ्याक पीक नुकसानीन त्रासात उडयलो एक हत्ती शिवमोगा उद्यानवनात सोडिले हो हत्ती शोधूसाठी 4 प्रशिक्षित हत्तीचो वापर केलो अशी माहिती मेळ्ळा तिथे थांबले बघा शिरसीत गांजा सेवन केल्याक एकट्याक अटक शिरसी शहराच्या हालोंड निवासी सोहन लोकेश भंडारी हेमी अंमली पदार्थ सेवन केल्या स्थितीत फिरताना सकाळी शहराच्या श्री मारिकांबा देवस्थाना लागीं शिरसी शहर पोलिसांक मेळ्ळे तेका ताब्यात घेऊन शहराच्या पंडित सरकारी आस्पत्रेत वैद्यकीय परीक्षण केल्यानंतर गांजा अंमली पदार्थ सेवन केल्याची खात्री जातरीत शिरसी शहर पोलीस ठाण्यार सोहन भंडारी विरुद्ध प्रकरण दाखल केला डीवायएसपी गणेश के.एल. हेमगेल मार्गदर्शनात प्रभार सीपीआय पी चिताराम हेमगेल्या नेतृत्वात झालेल्या या प्रकरणात शहर पोलीस ठाण्याचे पीएसआय नागप्पा बी आणि हनुमंत कंबाडी मंजुनाथ काशीकरी प्रवीण एन राजशेखर अंगडी हेमी भाग घेयलो कारवारच्या सदाशिवगड व्याप्तीत अमूल दुधाचे एकच डिस्ट्रीब्युटर अमूल पार्लर साक्षी एंटरप्राइजेस सदाशिवगड अमूल दूध होलसेल किमतीत विक्रीचे हॉटेल लग्न मुंज वाढदिवस अशा प्रत्येक समारंभात किंवा इतर कार्यक्रमात अमूल दूध दही बटर मिल्क फुल क्रीम मिल्क पनीर अमूल दुधाचे चीज ताक दही तूप रसगुल्ला गुलाबजाम इलायची मिल्कशेक बदाम केशर यासारखे अमूल कंपनीचे हर एक चीज मिळचे आणि ऑर्डरी प्रमाणे आईस्क्रीम मिळचे ठिकाण अमूल पार्लर साक्षी एंटरप्राइजेस अपोजिट दुर्गा बँक सदाशिवगड अधिक माहितीसाठी 8277531311 या नंबराचे संपर्क साधचो कारवार अरबी समुद्र आणि काळी नदीचं संगमस्थान निसर्ग सौंदर्यात नटिल्या चित्ताकुला सदाशिवगडावर शैक्षणिक प्रगतीच्या आकर्षणाचं केंद्रबिंदू अमृता विद्यालय विद्यार्थ्यालय भविष्य घडवचे विद्यास्थान अमृता विद्यालय एफिलिएटेड टू सीबीएसई एप्लिकेशन नंबर 830173 ऍडमिशन सुरू असा नर्सरी प्री केजी एलकेजी यूकेजी आणि पहिली ते 9वी पर्यंतच्या वर्गात प्रवेश सुरू प्रवेश अर्ज शाळेच्या कार्यालयीन वेळा सकाळी 10 ते दनपारा 1 पर्यंत मिळू शकतले विद्यार्थ्यालय भविष्य घडवूक सुशिक्षित संस्काराचे शिक्षक वर्ग सुशोभित वर्ग आणि कॅरिडोर कॉम्प्युटर लॅब सायन्स लॅब चित्रकला क्लास डान्स क्लास खेळा मैदान 24 तास सुरक्षा रक्षक अशा विविध तऱ्हेच्या सुविधा असलेले अमृता विद्यालय चित्ताकुला सदाशिवगड कारवार अधिक माहितीसाठी संपर्क 08382266598 मोबाईल नंबर 9480789670 इतल्यान
कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता। व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरू नकात। कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मिळण्यासाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा। धन्यवाद।